I don't believe in taking right decisions. I take decisions and make them right. रतन टाटा यांचे हे वाक्य. एक व्यावसायिक दिग्गज आणि परोपकारी व्यक्तिमत्व. रतन टाटा यांच्या सुरुवातीच्या दिवसापासून ते टाटा समूहातील त्यांच्या परिवर्तनवादी नेतृत्वापर्यंतच्या प्रभावी कारकिर्दीला आकार देणारे महत्त्वाचे क्षण आम्ही उलगडणार आहोत. 28 डिसेंबर 1937 रोजी टाटा कुटुंबात जन्मलेले रतन टाटा ते जमशेदजी टाटा यांचे ते नातू. जमशेदजी टाटा हे टाटा ग्रुपचे फाउंडर होते. रतन टाटा हे नवलजी आणि सोनी टाटा यांचे सुपुत्र आहेत. पण ते 10 वर्षाचे असताना त्यांची आई आणि वडील विभक्त झाले. मग त्यांच्या संगोपन आणि संस्कार त्यांच्या आजीने केले. त्यांचं आर्किटेक्चर शिक्षण कॉर्नेल विद्यापीठ US 1959 झाले. रतन टाटा यांचं आवडतं ठिकाण म्हणजे लॉस एंजेलिस कॅलिफोर्निया. त्यांच्या विद्यापीठातील दिवस हे त्यांच्या आयुष्यातील सर्वात बेस्ट दिवस होते. रतन टाटा यांना 1961 भारतात परत बोलवण्यात आले. ते टाटा स्टील ग्रुपमध्ये जॉईन झाले. त्यांनी अप्रेंटिसशिपवर पण काम केले. थोड्याशा एक्सपिरियन्स नंतर 1970 त्यांना कंपनीचे डायरेक्टर म्हणून नेमण्यात आले. त्यानंतर त्यांच्यावर नॅशनल रेडिओ अँड इलेक्ट्रॉनिक्स नेल्को या कंपनीची जबाबदारी टाकली. त्यानंतर त्यांच्यावर अजून एक कंपनीची जबाबदारी टाकली, ती म्हणजे एक्सप्रेस मिल्स. पण टेक्स्टाईल मिल्सच्या संपामुळे ती कंपनी 1986 बंद पडली. 1919 GRD टाटा यांनी रतन टाटा यांना टाटा ग्रुपचे चेअरमन म्हणून नियुक्त केले. पण टाटा ग्रुपचे काही व्यक्ती असे होते की त्यांना रतन टाटा यांना चेअरमन केलेले अजिबात नाही आवडले. रतन टाटा यांनी टाटा ग्रुपमध्ये पहिली सुधारणा केली, ती म्हणजे रिटायरमेंटच्या बाबतीत. डायरेक्टर्सची रिटायरमेंट ही 70 वर्ष केली, तर सिनियर एक्झिक्युटिव्हची 65 वर्ष केली. त्यामुळे फायदा असा झाला की नवीन तरुण पिढी यांना संधी मिळू लागली. त्यांनी जुन्या व्यवसायांवर लक्ष न देता त्यांनी सॉफ्टवेअर, टेलिकम्युनिकेशन, फायनान्स आणि रिटेल या व्यवसायांवर लक्ष द्यायला सुरुवात केली. या दरम्यान GRD टाटा यांनी रतन टाटा यांना पदोपदी गाईड केले. आय डोंट बिलीव्ह इन टेकिंग राईट डिसिजन्स. आय टेक डिसिजन्स अँड मेक दॅम राईट. रतन टाटा यांची सर्वात मोठी अचीवमेंट ही ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये झाली. It is a tough time to be entering the market. Hopefully the recession will not be there forever. ऑटोमोबाईलमध्ये पहिली कार निर्मिती इंडिका होती. 1998 ही कार लॉन्च झाली. ही कार भारतात सर्वात जास्त सेल झालेली कार होती. त्यानंतर काही काळानंतर नॅनो ही कार बाजारात आली. सर्वसामान्य माणसाला परवडणारी कार. त्याच्यानंतर टाटा ग्रुपने मागे वळून नाही पाहिले. खूप साऱ्या इंटरनॅशनल कंपन्या विकत घेतल्या. 2000 पद्मभूषण, 2008 पद्मविभूषण म्हणून रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले. रतन टाटा यांचे योगदान मुंबईत झालेल्या बॉम्ब अटॅकमध्ये खूप मोठे होते. बॉम्ब हल्ल्यातील पीडितांना त्यांनी वैयक्तिक भेट देऊन त्यांना सांत्वना व आर्थिक मदत केली. 75व्या वर्षी रतन टाटा यांनी निवृत्ती घेतली आणि आता ते समाजकार्यात कार्यरत आहे. रतन टाटा यांचे आयुष्य चिकाटी आणि जिद्द यावर आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन त्यांच्यासारख्या आपण आपलं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.